पुष्पा तुमका खय आता दाखवत आहे कॅमेरा असोच केलंय नाही पण ह्या पुन्हा ह्या बघा पुष्पक मारता कुळदात मारता हैराण झालेला दिसता पोटी फुटान गो पुष्पा काय तर ह्या म्हणत काय तर ह्या तरी म्हण काय तर कॉंग्रॅच्युलेशन चला बाय बाय ते का पडलेलं नाही कॉंग्रॅच्युलेशन चल पुण्या जरा थोबड तुझा पुढे येऊन दे पाठी राहता बाहेर जी जातात ना त्यांना त्या भाषेचं नंतर कळता महत्व भय राहणार बाहेरची लोक मालवणी भाषा बोलतात पण आमच्यात लोकांना लाज वाटत मालवणी भाषा पण मच्छिंद्र कांबळे ही अशी व्यक्ती आहे त्यांनी ही भाषा अगदी 7 समुद्रा पलीकडे जाऊन पण त्यांनी मालवणी भाषा सोडलेली नाहीये आणि याचा जास्तीत जास्त प्रचार केला आणि लोकांपर्यंत पोहोचवली आणि त्यामुळे त्यांच्या या जयंतीनिमित्त हा दिवस मालवणी भाषा दिवस म्हणून ओळखला जातो. आणि मालवणीतले पुणग्याचे गाडी येतात तुमका माहितीच मध्येच कुईक होता हे पुणग्याचे गाडी असतात त्याच्यात आणि पुष्पाचा कुईक होता ता वेगळा असता तर आम्ही सांगू शकत नाही कॅमेऱ्यासमोर. मालवणी माणसाच्या तोंडात गाळी नाही तर त्याच्या भाषेत शोभा नाही गाळी मोफत पुस्तक त्याच्याकडे पप्पाने त्याच्याकडे पुस्तक दिले पुण्याकडे मालवणी गाड्यांचं पुस्तक आहे असतात तर संपर्क करा पूनम गाडी. मालवणी माणूस असो आयो बाहेरून असो काटेरी दिसत तुमका फणसारखो रसाळ फणसारखो पुण्य कसा बाहेरसून रसाळा आजसून काटेरी आता. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश गाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मंडळी मनशाल पिशी घेऊन चाललो का या बाबलो. तर आता मी चाललो रील्स मालवणी अवॉर्ड्स. तर त्यासाठी आमका बोलवलेला आणि विनू पण मागे येता तोपर्यंत माका सांगेन चल पुढे मी इलय. तर रील्स मालवणी अवॉर्ड त्याच्या आधी हो बघा माका आधीच मिळालो अवॉर्ड. तर चालला आता मी पूनम आणि विनू. तर आत्ताच विनू इलो दाबोळ्यात ना म्हणजे सकाळी इलो मुंबईसून आणि आता आम्ही चालला. तर सगळी गडबड कुळीत वगैरे झोडतो होतो त्यामुळे जरा गडबड वाजले 5 वाजता जायचा होता वाजले 5:30 वाजले. कपाळावरत माझ्या नाचणे ते घेऊन चाललंय. तर ते आचऱ्यात देऊचे होत पुण्या इला असताना पुष्पा यायचा होता पण पुष्पा खय आता तुमका आता दाखवतलं खय आता. तर ता तुमका दिसत कशाक बोमटत होतं गे काय गेलं मी चल म्हणून सांगलंय तुका मी येतलंय मी काहीतरी विसरलेलं आहे म्हणून मी होय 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 हां हां ते आई नेतली आता जाताना बाहेर काढून दे. तर ही बघा कुवळे करीन चवळीचे शेंगे काढत आहे बघा. बसन घामा गुमूक झाला अर्धो मेकअप हयच गेलो आमचो. तू आता काय चाललं मज्जा घेऊन पाऊस इलो त्याची तयारी करता की डिक्की खोल खया रे ते काय पिशी आणू त्याच्याच घराकडे एक पिशवी रवली या दरा. हॅपी बर्थडे कधी हेचो आज नाही माहिती तेचो माहिती आहे सायग्याचो तो हो सायग्याचो बर्थडे. अरे मेन माणसाक आमच्या कुळदाक मेला नव्हता कडे पाठवला थंय काय जाणार ते का कुळदात बोलावले मग चला वाजले बघा किती उशीर झालो. एक तर रील स्टार बाबा आता थोड्या दिवसाचा ह्या ऋषाली मग बाबा भारी कचरा आणताना रील होय ना हय गो ऋषाली गो आमका आता रील्सचोच अवॉर्ड मिळणार हो खरोखर. येतच तर चल म्हणून सांगतं मशी तर जरा थंड कर मी याला गरम्या ना वाताशी इटम न झाली या गरम्या पुढे. अरे क्या बात आहे बाबा काहीतरी म्हणून मग बुडूक काय आणलं
काय तू या बाई, हा काय तर हा बुडक्या पिशी हा पीस बुडूचा नाही बनता तुझंच मग खाऊया तुझ्यासाठी जाता हा, मग खाऊया. चकली आहेत काय सांग. चकली पण आहे. चालू हा, आहे. मग काय चकली नाही, चकली चकली हा चकली नाही तुका पुरे चकली अरे बाबा. काहीतरी पावडर जास्त झाली आहे तोंडाची असं वाटतं मला. कारण 2-3 कप चाय यार ती दाढी केल्यामुळे पावडर उठता, बाकी काय नाही. या तुम्ही पुष्पा आणलाच नाही बनंदा. माका त्याने आधीच सांग गो येतच तर चल. मग काय मग आता येणार मग मका साडी शोधू होई ह्या करू का काय. मग पुन्हा परत मग मका गाडी लागला तर काय होताला ह्यो मग मेन प्रश्न सांगत. मग त्याला तिला गोळी द्यायची. गोळी देणं थोपत नाही का बाबा. खरं तर सांगायचा मेन राहुला प्रत्येक व्हिडिओ आमका सांगाक जमत नाही तुमका की आज ह्या माणूस कशाक नाही ता माणूस कशाक नाही. त्यांका तर माझं हा. म्हणण्याचं काय त्यांनी प्रत्येक- समजा हव्या या माझा म्हणण्याचं प्रत्येक व्हिडिओ सगळीच तुमका गमणार असं नाही हा. सांग. कधी कधी तुमका पुण्या असतात, कधी कधी पुष्पा असतात, कधी कधी दोघावली नसतील. प्रत्येक व्हिडिओ सगळी कधी कधी नाना असतील नसतील, अस्मिता असतात नसतात, पण प्रत्येकाची कामं आहोत, त्यांचे मोठे मोठे व्याप होत, त्यांच्यातनं ते तुमका Problem पण होतात. वेळ काढून भेटत असतात. असं सांगू शकतो हा. सांगा हवं रे. आणि आज कशाक जाता होता बाबल्याने सांगितलं हा रील्स मालवणी अवॉर्ड. रील्स मालवणी यांचे अवॉर्ड्स आहेत, हा त्यासाठी जाऊचा. आमचं त्याच्यात नाव येतं. येस कशा आपण आम्ही सांगितलं म्हणून तुका आता गेल्यावर माका माहित आहे, पण ह्यांका आता गेल्यावरच काय आता कळत. पिळवाटात नेलं असतं हेच होतं. पिळवात म्हणजे लेट नाही नाही तसंच जाऊचा. फक्त 2 पिशी आचऱ्यात उतरूच. हळू घे पुष्पा गमता काय बघूया. पुष्पा तुमका खया आता दाखवत आहे थांबा. कॅमेरा असंच केलंय नाही पण ह्या पुन्हा ह्या उतर ह्या बघा पुष्पक मारताय कुळदात मारता. हैराण झालेला दिसता पोटी फुटान. येत असता चल ऐत्याचाच न्यावी ए असाच न्यावी हा काय ड्रेस घ्यावे अर्धे. येतच की नाही हा मोठ्यान आवाज येत नाही हा. ते बघा मैत्रिणीचं खास कुळीत काढू गेलेला आता बघा. त्याका अवॉर्डचं पण पडलेलं नाही, त्याच्या स्वतःच्या कुळदाचा पण शेतीचा पडलेला, त्याका मैत्रिणीच्या शेतीचा पडलेला. या बघा काढा कुळीत काढा पाठवून द्या गो. हा गो पुष्पा काय तर ह्या म्हण काय तर ह्या तरी म्हण काय तर कॉंग्रॅच्युलेशन. चला बाय बाय. त्याका पडलेलं नाही कॉंग्रॅच्युलेशनचं. चल बाबा तुझ्या वतीने आम्ही तरी आणूची तिकडे मोप रे. तर मित्रांनो आता आम्ही खई लाव गो ह्याच्यात म्हणजे कशात आचऱ्याच्या पुढे लाव आपल्याला काय माहिती नाही. आणि नंदनचो मामा बऱ्याच दिवसांनी काय देता रे चुलीवरची कांदा भाजी. चांगली चुलीवरची कांदा भाजी मिळता. आता लोकेशन माका प्रॉपर माहित नाही ना तुमका सांगितलं असतं ह्या काय सांगात. अरे हडीचा आहे हडीचा ओके हडी तर हडी येता गरम कांदा भाजी खाऊया आणि पुढे वाट धरूया. बऱ्याच दिवसांनी देतो. अरे माझा कपडा लपडा झाला माकडा पुणगे देता की का म्हणजे फसलंच तू. मी एका विचारलंय ना विनू जाताना विचारलंय म्हणजे फसलो तरी म्हटलं उतरलंय तर करू. आता काय देऊये गरम चला गरम भरा झाला. काय रे पुणग्यानं बरीच सोय करून दिलेला. त्याका माहित आहे पद्धतशीर जाऊ का गेल्या टायमात फजिती झालेली आहे. मिरची बिरची पण हे बघ चायची बेची सोय केलेली आहे पुण्यात. कारण की आता लांब जाऊचा ना. हडी थर्मास आहे हो गरम आणायचा भारी आहे. वा छानच. डायलॉग तोंडासमोर पण चायच्या आवड्यावर गिळलंय त्या का भाजन मारा. पुष्पा बघून का व्हिडिओ बघशी तेव्हा तरी कळा काय काय मिस केलं.
म्हणा तसं चला मी जात नाही तेव्हाच ही सगळी मजा करतात. तकडे उशिरा चालू झाला पण भजी आधी खाऊन घ्यायची. मग घेऊ कार्यक्रम उशिरा ता 7 वाजता तेवढं ठीक आहे. आमका जायला लागत वाजणार 7:30. मालिका बघित नाही म्हणून सांगता आणि मालिका बघतात. मालिका बघत बंद केलं ना कॅमेरा चालू केल्यावर बंद केलं. तर मंडळी मस्तपैकी नाश्ता करून झालो. कुळीच जोडून पोटी फुटलेलं आहे त्याच्यामुळे जरा दुपारीच 2:30 वाजल्यापासून कुळीच जोडीत होतं मस्तपैकी. आणि व्हिडिओ मागे पुढे होतात परत सांगतायत आपण सांगतो. हा ह्यो व्हिडिओ लवकर जाईल त्यामुळे परत म्हणजे कुळीत काय जोडलेलं असं होता. कुळीत जोडताना व्हिडिओ केला ना की नाही केलं कधी वेळच नव्हतो. अजून आमका 45 मिनिटं जाऊ. कधी जाऊन पोचणार आपण पटापट जाऊन पोचावं होतं एवढ्यात. आणि वाजले 7 वाजले ऑलमोस्ट 5 मिनिटात 7 वाजता. कधी नारिंगरेकरी आमचे टायमर कधी पोचलेच नाही. खयच्या गोष्टीत आम्ही टायमिंग मध्ये हाव मुळीच नाही. आदल्या दिवशी बऱ्याच व्हिडिओत मी तुमका दिसतंय पण ती तर सलग व्हिडिओ नाही आहेत त्याच्यात 4 फेरी झालेत माझे मुंबई. आदल्या दिवशी ताकद त्या काय सांगलं बाबा येतच काय रे. हो पण मी अर्जंट दिलं म्हणजे हे अवॉर्ड्स होते आणि मी नाही इल्यावर मग ही काय कोण मंडळी जातील की नाही याच्यात शाश्वती नाही. आणि लांब होता देवगड तर गेले तरी असते. पुढं म्हटल्यावर स्पीड ब्रेकर कळाक नको. पांढरे पट्टे मारलेले नाही स्पीड ब्रेकर का म्हणून कळालो ना. मला वाटलं असं काहीतरी पॅच मारलेलो होतो. तुझ्या डोळ्यात तुका दिसत नाही. डोळे दिसत नाही कशी होती. स्पीड ब्रेकर का असं काहीतरी करून ठेवचं लागतं. कळत नाही की स्पीड ब्रेकर. स्पीड ब्रेकर त्यांका ना पट्टे मारलेले नव्हते त्याच्यामुळे घडाव झाला. असं उडवाक झाला एकदम. सिरियल अर्धी राहिली. सिरियल नाकार असो मोबाईल नाकार फटक्कन बसा कोय. बघितत नाही मी कधी ठेवलं. सिरियल बघित नाही कायम चालू असतात तुझं रड करणं. हो दिनो फिरता कया मालवणीला जवळ येईल आता. स्पीड ब्रेकर आता देव दिसलो. धरू नको. ह्या मालवणी आहे का काय पुण्या जरा थोबड तुझा पुढे येऊन देत पुढे पाठी राहता. तर मित्रांनो आज मालवणी रील्स मालवणी यांचे अवॉर्ड्स तर आहेत पण महत्वाची जी गोष्ट सांगायची राहिली ती मगाच्या आमच्या टाइमपास मध्ये सांगायची राहून गेली ती म्हणजे आज आहे मालवणी भाषा दिवस. तर आपल्या सर्व मालवणी मित्रांना आणि आपल्या सर्व सबस्क्रायबर्सना मालवणी दिनाच्या खूप शुभेच्छा. आणि मागचे आवाज हे काय कमी होणार नाहीत बॅकग्राऊंडचे आवाज. हा आणि मालवणी भाषा दिना सोबतच आज महत्वाचा अजून एक आहे दिवस म्हणजे ती म्हणजे आपले मालवणी नटसम्राट कैलासवासी श्री मच्छिंद्रनाथ कांबळे यांची आज जयंती आहे. आणि त्या जयंतीमुळेच हा दिवस मालवणी भाषा दिवस म्हणून ओळखला जातो. याचं कारण म्हणजे मालवणी एरवी तुम्ही बघत असाल मालवणी आमचीच लोक मुंबईत किंवा बाहेर जाऊन मराठीत बोलायला लागतं आणि त्याचा मराठी किंवा इतर भाषेत बोलायला लागतात आणि त्याचा त्यांना अभिमान वाटतो. पण मच्छिंद्रनाथ कांबळे ही अशी व्यक्ती आहे त्यांनी ही भाषा अगदी 7 समुद्रा पलीकडे जाऊन पण त्यांनी मालवणी भाषा सोडलेली नाहीये आणि याचा जास्तीत जास्त प्रचार केला आणि लोकांपर्यंत पोहोचवली. आणि त्यामुळे त्यांच्या या जयंतीनिमित्त हा दिवस मालवणी भाषा दिवस म्हणून ओळखला जातो. अशी बरीच मंडळी आहेत जी मालवणीचा एकदम सार्थ अभिमान ठेवणारी आहेत. कारण की ती बाहेर जी जातात ना त्यांना त्या भाषेचं नंतर कळता महत्व. बाहेरची लोक मालवणी भाषा बोलतात पण आमच्यात लोकांना लाज वाटत मालवणी भाषा काय मेले गावठी बोलतात असा भरपूर असतात. परत माका करशा हिंदीत बोलते म्हणून कमेंट तर तुमच्यासाठी करूचे लागतात टाइमपास व्हिडिओ कधीतरी मनोरंजन. आता बरेचसे करताच काही जण कमेंट करणारे त्यांच्याकडे लक्ष देत नाही पण सांगता आपलं होय होय आजोबा चालला हे काय वाजले 7 वाजून गेलेले अशा प्रकारे मालवणातच 7 वाजता गेलेले आहेत पुढे अजून पाऊण तासा. आणि मालवणीतले पुणग्याच्या गाडी येतात तुमका माहितीच मध्येच कुईक होता हे पुणग्याच्या गाडी असतात त्याच्यात. आणि पुष्पाचा जा कुईक होता ता वेगळा असता तर आम्ही सांगू शकत नाही कॅमेऱ्यासमोर.
समजने वाली को इशारा काफी अशातली गत होती मी सांगू पुष्पाचा शकत क्विक. नाही. पुष्पाचा क्विक. पुणग्याचा क्विक असतं तर गाळी असतं. पुष्पाचे मालवणी बाकीचा- माणसाच्या तोंडात गाळी नाही तर त्याच्या भाषेत शोभा नाही. शोभा नाही. मग नाही, मग तुका मालवणी जमत नाही मग ती. उगाच गाडी घालूची होती मग तू सांगणार गाडी घालतोस आम्ही कधी बोललो तुका गाडी मग कधी गाळी तर हवेच हो त्याशिवाय मजा ही येत तर आहे तुका बाहेरची माणसं बोलत त्यामुळे तुझे गाळी कमी हा, झाली तसा बोल आमचं नाव नको घेऊ. गाळी मोफत पुस्तक आहे त्याच्याकडे पप्पाने त्याच्याकडे पुस्तक दिलेली पुण्याकडे माझ्याकडे नाही मालवणी गाड्यांचा पुस्तक आहे असतात तर संपर्क करा पूनम गाडी. हा पप्पाने डिक्शनरी हा पुणग्याकडे पुस्तक आम्ही तेवढे नाही हा आम्ही काय बोलतो किरकोळ, काकांचं आता किरकोळ. वेगळं त्यांनी पीएचडी केलेली आहे गाड्यांवर. ते तुमका असे ह्याच्यात दिसत असतील अरे नाही पण त्यांची वेगळी पीएचडी आहे. कधी कधी रियाजक बसतात ते बरेच दिवस कंटाळी चोरी केल्याने की त्यांनी डिक्शनरी फुल उघडल्याने समजक झाली गाडी बरेच दिवस घातले नसतं ते मग सकाळी सकाळी कधी बसतात ते पुस्तक त्यांनी ऐकलेले आहेत ते. उजळणी करतात मध्ये मध्ये. त्याचं शिक्षण पुणग्याकडे फक्त दिलेला बाकी कोणाकडे नाही आहे. ते तो लेखक आजी होती आमची आणि दिग्दर्शक डुकर चालू खरी निर्माते आजो आजो गाडी नाही तेवढे गाडी पण आजीकडे फुल डिक्शनरी होती. आम्ही गाडी आपल्या वार्तेत कोण पाडलं तर ते का आपण सोडित नाही. बघलास घेतलास ना या खरा तोंडा नंदनकडे होता म्हणजे मराठी शाळेत जाऊच्या अगोदर नंदनकडे होता पण ते वेगळ्या पद्धतीतले होते. ते बाईक बीक घालण्याच्या पद्धतीतले होते. बाईक नाही मामाक पण नाही बाईक कसला ती पुंजी माझ्याकडे ठेवलेली आहे. हा ना हा, ती एवढ्यात नाही काढणार अजून तो मोठं होऊन दे जरा. त्याच्यावर पण पुणग्याचा हात होतो पण त्यांना आता सोडल्यानं त्यानं त्याच्यात पुणग्याची गाडी हा नाहीतर नंदन म्हणजे खतरनाक माणूस. मानवणी माणूस असो आयो बाहेरून असो काटेरी दिसत हा. तुमका फणसासारखं मग हा फणसारखो रसा फणसारको पुणग्या कसा बाहेरसून कसा दिसता तुमका नाही पुणग्या नाही पुष्पा पुणग्या बाहेरसून हाच आणि आजसून हवा पण पुष्पा कसा बाहेरसून रसाळा मी त्याच आणि बसणार होते. आजसून काटेरी आता उलटा बोलतात. हा, तरी काहीतरी गडबड झाली पुणग्याक बोलायचं तर पुष्पाक बोललंय असा झाला. त्यामुळे तुमका दिसता ती बाहेरची बाजू दिसता बुद्धरी बाजू आमका मेन दिसता. म्हणजे दोघांतूर फरक हा पण मेन म्हणजे हे कसे आहेत ते मी तुमका सांगान कधीतरी कधीतरी कशा आता सांग ना आता नाही तर आमका बोला कोणच नाही हा फ्लॅश मारू काय तुझ्यावर मळ्यातलं कुळीत काढून या काळा झाला. किती 2-3 दिवस हाय तर मंडळी कसे काय होईना वळणाचे रस्ते असे घाटासारखे मारीत मारीत येणे जी भजी वर येईल आमची. सीट बेल्ट पण लावचं लागलो आता लगेच अशी गाडी गेलेली आमची. हिल्स मालवणी अवॉर्ड्स खैर पात्रामची गजर मस्त गेले नाही भारी केलं नाही